सो हे गाईज गुड मॉर्निंग. आज आहे नेक्स्ट डे. आजचा आहे संडे आणि संडेचे सकाळचे 9:30 झालेले आहेत आय थिंक. आणि मी चालू आहे भटजींना आणायला. आपली 10-10:30ची पूजा आहे. ती पूजा असणार 15-20 मिनिटाची. गणेश पूजन आणि ब्राह्मण भोजन असं आपण एकंदरीत कार्यक्रम आहे आज. सो त्यासाठीच मी भटजींना आणायला चाललो आहे. सो चला. ॲक्च्युली आज थोडंसं आकाश पण थोडंसं मळब आहे आकाशात. ॲक्च्युली कसं 10-11 तारखेनंतर 10-15 तारखेनंतर मेच्या पाऊस वगैरे चालू होतो गावच्या साईडला. सो म्हणून आपण हा कार्यक्रम लवकर घेतला आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्याच बऱ्यापैकी. चहा नाश्ता पण झाला, कांदा पोहे आणि चहा वगैरे. सो चला आता जाऊया आपण भटजींना आणायला. चला. सो आत्ताच जस्ट भटजी आलेलं आणि भटजींनी ब्राह्मण भोजनाला सुरुवात केली. बघू शकतो आपण. पण पाण्याच्या बाटल्या वगैरे आणलेल्या आहेत. आणि आत्ता जस्ट सुरुवात झाली आहे आपली गणेश पूजनाच्या आणि ब्राह्मण भोजनाच्या कार्यक्रमाची. सो आता कामत काका आलेत आणि ते आपल्या घराजवळ पाण्याचं योजना कुठे आहे बघतात. म्हणजे भूमिगत आपल्याला जी विहीर आपल्याला तयारी करायची आहे त्यासाठी ते बघतात आहे. आकाला गुरुजी ने की लावेल नाही बस अजून पुढे घे हां केल्यातून दूध Oh, mama, mama. आत्मना सगळं शास्त्र पुराण सर्वे केले ब्राह्मण हा डोकीला नंद लावून घ्या घरात पाणी घाल परिवार पाणी घालायचं पाच गंध लावायचं त्याला विलय पण आनंद अवसरा हा देवा महागणपती
रस्ता दे. ए रस्ता मोकळा ठेवा, रस्ता मोकळा ठेवा. तुम्ही बघू शकता आणि आपली पूजा संपन्न झाली, म्हणजे गणेश पूजन संपन्न झालेलं आहे. पिंक कलरची पापड गरम खूपच होतं ना. हात पकडा. बर्थडे झाला लग्नाचा बर्थडे. मराठी नको प्लीज. अर्धा दिला. हात न लावता गावा.